एवढीच माईल अजून किती? अरे मग कुत्राच दिसेल माझा. असं नको, असं काहीतरी कर, नाही तर टोमणे मारणारे भरपूर. अरे किती ठोकतस? एखादा याच्यामध्ये काय काय गेला? एखादा याच्यामध्ये असं काहीतरी एखादा हे याच्यात दिसत ना डिलीट मध्ये. नाही नाही नाही, हा मस्त आलाय बाबा. मग ऐकायला जातोय ते. जी बघणार आहे ती ना बघत, जी बघणार आहे ती बघत, तिला माहिती आहे मी काय बघत. सॉरी सर. आडवा काढू की उभा? फुल घेऊ. गॉगल बिगल लाव. कोण नाही येत आपलं. 4 पोरं आपल्या याने मला हे असे ते तर राजापुरात गेले. ATM मध्ये बँकेचा काय कॉल आला कोणाचा? गेले तिकडे. उद्या आमचे 8 वाजता येईल इथं. 8 वाजता स्वस्तिक राहा ना. हा कोण हात मारताय? हॅलो हॅलो. चला जाऊया सामन्यामध्ये. आपण पाहतोय या दिवसातील शेवटचा सामना स्वयंभू मंद्रुळ विरुद्ध तळवडे या दोन्ही संघादरम्यान आपण पाहतोय हा सामना. नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले जाते ते मंद्रुळ संघाचा कर्णधार अनिल मासेकडून आणि फलंदाजीला आमंत्रित केलं जाते ते तळवडे संघाला. सलामीची जोडी स्ट्राईकला घेतोय तो चिन्मय आणि नॉन स्ट्राईकला येतो निलेश. दोन्ही फलंदाज आपण पाहतोय. दोन्ही सामन्यामध्ये हा पहिला फटका घुटना टेक आणि पहिल्या चेंडूवरती पाठवला या चेंडूला एका धावेसाठी. बघा या सलामी जोडीचं मी नक्कीच कौतुक करेन. यासाठी आतापर्यंत हे सामने खेळले 3 आणि पहिल्या दोन्ही सामन्यामध्ये या सलामीच्या जोडीने खूप चांगली सुरुवात आपल्या संघाला करून दिलेली आहे. जर या संघाचा विचार केला दोन्ही सामन्यामध्ये 56 धावा यांनी मारल्या. पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा 56 धावा उभारल्या प्रथम फलंदाजी करत असताना आणि नंतरच्या सामन्यामध्ये सुद्धा 56 धावा उभारल्या. त्यामुळे फलंदाजी खूप यांची स्ट्रॉंग आहे. हा बघा हा काय फटका होता आणि तितकं सुंदर क्षेत्ररक्षण प्रतीक. बघा आज जिकडे प्रतीक उभा आहे ना तिकडे झेल जातोय. आज मला वाटतं प्रतीकचा दिवस आहे. कारण मगाशी मी पाहिलं या पंचांच्या दिशेला तो उभा होता त्या ठिकाणी त्याने 3 झेल घेतले. आता थोडीशी त्याची जागा बदलली तिथेच झेल दिलाय. एकदम साधा सोपा प्युअर सिंपल असा झेल. चिन्मय याच्याकडून याची अपेक्षा नव्हती. असा साधा झेल त्याने दिला आणि सरळ तंबूमध्ये परतला. मला वाटतं की फॅक्टर आहे हा प्रतीक मंद्रुळ संघाचा. आणि मला या ठिकाणी मगाशीच एक माहिती प्राप्त झाली. राजापूर चॅम्पियन ट्रॉफीमध्ये हा 1 वर्षी स्पर्धेतील उभरता सितारा म्हणून या खेळाडूला पुरस्कार प्राप्त झालेला. जेव्हा उन्हाळे या गावी आपली चॅम्पियन ट्रॉफी चालू होती मला वाटतं मागल्या वर्षी किंवा त्याच्या आदल्या वर्षी असेल बहुतेक 2021ला या खेळाडूला उभरता सितारा म्हणून पारितोषिक भेटलं होतं. आणि तो खेळाडू बघा आज सलग 3ऱ्या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये खेळतोय आणि खूप चांगली कामगिरी करताना आपल्याला पाहायला मिळते. हा बॅटची कडा होती थोडंसं या ठिकाणी चपळाई दाखवली असती प्रसादने
तर अक्षय सारखा एक मोठा मासा गळाला लागू शकला असता. कारण मागील सामना जर तुम्ही पाहिला असाल तर अक्षय या खेळाडूने 56 धावा उभारण्यामध्ये खूप मोलाची साथ दिली होती. बघा, एका सामन्यामध्ये अक्षय खेळला, एका सामन्यामध्ये चिन्मय खेळला, एका सामन्यामध्ये निलेश खेळला. बघा, या चेंडूला केलंय लॉब, सरळ पाठवलंय, कव्हरच्या डोक्यावरून येतोय त्या ठिकाणी वन बाउंस, सीमा पार, चौकार. कृपया बाउंड्री लाईन वरती जे आपले प्रेक्षक आहेत कृपया मदत करा. कृपया सांगा टप्पा कुठे पडलाय. 4 धावा. ओके, धन्यवाद. बघा, अक्षय या खेळाडूचं नक्कीच कौतुक करावं लागेल. स्वतः इंजर्ड आहे तो, त्याच्या अंगठा फ्रॅक्चर झालेला आहे. बघा, तो बँडेज लावून खेळतोय, तरी सुद्धा आपल्या गावासाठी खेळताना दिसतोय. हीच एक मजा आहे, हाच एक आनंद आहे. प्रत्येकाला आपल्या गावासाठी खेळायचं आहे, गावाचं नाव मोठं करायचं आहे. पुन्हा एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू नो मॅन्स एरियामध्ये चेंडू लँड झालाय. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी केलं जात आहे. तोपर्यंत 2 धावा पूर्ण केल्या गेल्या. धावसंख्या पोचली या 2 धावांनिशी. एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 8. अनिल मासे जर आपण पाहिलं, शांत संयमी असा हा खेळाडू, स्वतः सर्वप्रथम गोलंदाजी सुट्टात तो दाखल होतो आणि फलंदाजी साठी सुद्धा तो सलामीला येतो. म्हणजे संपूर्ण संघाची जबाबदारी या एका खेळाडूवरती. हा खोलवर टप्पा आणि पहा, या चेंडूवरती केलाय मोठा आघात आणि पाठवलाय सरळ सीमा पार, षटकार. आणि या षटकारानिशी धावसंख्या पोहोचते ती 14 वरती. मी म्हटलं होतं मगाशी की अक्षय हा एक की प्लेअर आहे तलवडे या संघाचा. वनडाऊनच्या स्वरूपामध्ये तो मैदानामध्ये दाखल झाला. त्यानंतर बघा, एक चौकार त्याच्या बॅटमधून निघाला. चिन्मयसारखा फलंदाज जरी बाद झाला असला तरी त्याने प्रेशर घेतला नाही. आलंय सरळ, आल्या त्याने आपले इरादे स्पष्ट केले की मला या सामन्यामध्ये सरळ आक्रमण करूनच खेळायचं आहे. तर पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज होतोय तो निलेश. गांगेश्वर प्रसन्न हा ट्रक त्या ठिकाणी चाललाय. आमच्याच गावातील हा ट्रक. चांगला फटका त्या ठिकाणी खेळला जातोय. दुसऱ्या धावेसाठी धावलेत आणि 2 धावा चांगल्या परीने पूर्ण केल्या गेल्या. आणि हा नवीन गोलंदाज दाखल होतोय तो प्रितेश, डावकुरा फलंदाज. हा, जरा ट्रिप खाली करून लवकर या, कारण आपल्याला पण जायचं. तुमच्याच गाडीतून आम्ही घरी जाऊ. लवकर ट्रिप खाली करून या. चला प्रतीक, चांगला फटका. काय फटका आहे बघा, कार्पेटला आग लावत हा चेंडू चाललाय. थोडंसं मिसफिल्डिंग केली जाते त्या ठिकाणी आणि 2 धावा पूर्ण केल्या गेल्या. सुंदर फलंदाजी आपण पाहतोय. उंच फटके जरी खेळले नसले तरी कार्पेटच्या साह्याने सिंगल डबल असतील या साह्याने धावफलक सतत हलता ठेवतायत. निलेश सुद्धा एक चांगला फलंदाज आहे. मोठे फटके मारण्याची त्याच्यामध्ये सुद्धा क्षमता आहे. नाही, हा फटका बघा डिक्लेरेशन बॉक्सच्या दिशेला चाललाय एका धावेसाठी. खरंच फटका मारल्यानंतर थोडंसं निराश आपल्याला पाहायला मिळाले. या सामन्यामध्ये मात्र थोडीशी कुठेतरी आपण गोलंदाजी पाहिली. प्रतीक मागील सामन्यामध्ये खूप चांगली गोलंदाजी करत होता. थोडंसं मला वाटतं त्याला मार्गदर्शनाची गरज असेल आणि त्यासाठीच स्वतः संघाचा कर्णधार हा यष्टांच्या मागे येतोय. प्रसाद हा पहिला यष्टिरक्षक होता, त्यानंतर आता मात्र चेंज केलं जात आहे. स्वतः अनिल येतोय. बघा, आमच्या मंडळाचे कार्यकर्ते निलेश दादा धुमाळ, सकाळपासून आपण त्यांना पाहतोय बाउंड्री लाईनवरती ते उभे आहात. सतत बाहेरील चेंडू आणून देतात. खूप चांगलं सहकार्य ते आम्हाला देत आहेत. खूप सारे धन्यवाद त्यांना. तर प्रतीक पुन्हा चेंडूफेकीसाठी तयार झालाय. सामना करेल तो निलेश. नक्कीच मोठे फटके खेळण्याचा तो प्रयत्न करेल. फुल टॉस आणि चांगला फटका.
चांगलं आपण पाहतोय ही फलंदाजी. धावसंख्या आतापर्यंत झालेली आहे 20. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना नाही. हा बघा शॉर्ट पिच चेंडू आणि चांगला फिरवलाय, सरळ पाठवलाय, वन बाउंड, सीमा पार, येतोय हा चौकार. बघा अक्षय किती सुंदर फलंदाजीचा नमुना आपल्या या ठिकाणी पेश करताना दिसतोय. चांगले फटके, एकदम शांत बॉलचा वेट करून ते फटके खेळताना तो दिसतोय. ज्या दिशेला बॉल आहे त्याच दिशेला त्याचे फटके आपण पाहतोय. कुठलेही आडवे तिडवे फटके नाही. पुन्हा प्रतीक, चांगला, हा मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू आणि सरळ दिला भिरकावून समोरच्या दिशेला. अक्षय ऑन फायर. आपण मराठी आहोत सर्वजण आणि मराठी गाणेही वाजलीच पाहिजेत. तर मराठी गाण्यासाठी थोडंसं प्रेफर करा आपण. तर तिसरं षटक घेऊन दाखल होतोय तो सुनील. 2 षटकाच्या अखेरीस आपण पाहतोय 30 धावसंख्या. एक चांगली आक्रमक दमदार सुरुवात तळवडे संघाकडून. नवीन फलंदाज येतोय, नवीन गोलंदाज येतोय तो सुनील. सामना करेल निलेश. बॅटची काढा घेतली आणि चेंडू गेलाय डिक्लेरेशन बॉक्स. एक धाव. या षटकामध्ये थोडंसं पुनरागमन करावं लागेल मंगरुळ संघाला, कारण थोडं रोखावं लागेल निलेश आणि विशेष करून आकाशला, कारण या सामन्यामध्ये आकाशच्या बॅटमधून आपल्याला चांगले फटके पाहायला मिळतात. 2 षटकार, 1 चौकार, 2 चौकार आपल्याला त्याच्या बॅटमधून पाहायला मिळाले. निलेश सुद्धा तितकाच ताकदीचा फलंदाज आहे. पहिल्या सामन्यामध्ये सुंदर फलंदाजी या खेळाडूने केली होती आणि त्याच पद्धतीच्या फलंदाजीची अपेक्षा असेल या सामन्यामध्ये तळवडे संघाला. शॉर्ट पिच चांगला फिरवलाय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहे आणि झेल घेतला जातोय. साधा सिंपल एकदम झेल घेतला जातोय मंगरुळ संघाकडून आणि निलेश सारखा एक मोठा फलंदाज तमोमध्ये परतलाय. निलेश बॅक टू द पवेलियन. नवीन फलंदाज दाखल होतोय तो सारिश. हा जर खेळाडू आपण पाहिला 3 सामन्यामध्ये फलंदाजीला आला, एक चांगला खेळाडू म्हणून नक्कीच त्याला प्रमोट केलं जातंय वरती, परंतु अजूनही त्याच्या या 3 सामन्यामध्ये अजूनही एक चांगली फलंदाजी किंवा चांगला एक खेळ त्याच्याकडून आपल्याला पाहायला मिळाला नाहीये. आणि नक्कीच या सामन्यामध्ये अपेक्षा असेल तळवडे संघाला की हा खेळाडू या सामन्यामध्ये चांगला परफॉर्मन्स करेल. तर सुनील एक चांगलं यश प्राप्त करून देतोय. पुन्हा एकदा खाली बसला हा चेंडू. बघा पडल्यानंतर उसळी घेतली नाही, थोडासा खाली राहिला आणि यष्टिरक्षक सुद्धा चुकला आणि चेंडू गेला डिक्लेरेशन बॉक्सला. 1 धाव. एका धावेने संघ पोहोचलाय तो 32 वरती. चला सामना जरा थोडा गती पकडा सामन्याला. तीन चेंडू सुनील. हा ताळमेळ नव्हता या रनमध्ये. सन्माननीय सुभाष सुर्वे सर आणि त्यांच्यासोबत जे त्यांची मित्रमंडळी आहे जे आपल्या या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी उपस्थित आहेत, कृपया मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती या. सुभाष सुर्वे सर आणि सर्व त्यांची मित्रमंडळी. हा लॉब केलाय फटका आणि सरळ
क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये दिलाय आकाशने आणि दोन भली मोठे यश सुनीलने प्राप्त करून दिलेत. ज्या विकेटची गरज होती ते दोनही विकेट निलेश आणि आकाश दोन्ही फलंदाजांना बाद करण्यामध्ये त्याने यश मिळवलंय. चांगलं षटक, एक चांगलं यशस्वी षटक प्रगतीपथावर आपल्याला पाहायला मिळतंय मंदरुळ संघाकडून सुनील याचं. भूषण नवीन फलंदाज भूषण दाखल होतोय. सुनील मात्र खरं सुंदर गोलंदाजी आतापर्यंत पाहतोय आपण. प्रसाद आणि या ठिकाणी भूषण तंबूमध्ये परतलाय. निश्चितच या ठिकाणी 2 धावा होत नव्हत्या, एकच धाव होत होती. प्रसाद थोडासा अडकळला. खराब क्षेत्ररक्षण आपल्याला त्याच्याकडून पाहायला मिळालं. मंदरुळचा बाहुबली ज्याला ओळखलं जातं तोच प्रसाद. आणि मला वाटतंय तिसरं षटक संपलं. 3 षटकाच्या अखेर धावसंख्या 34. 34. तर चौथं षटक घेऊन दाखल झालाय तो प्रतीक. तर सारी शेवटचं षटक खेळण्यासाठी सज्ज झालाय. पहिला चेंडू हवेमध्ये चेंडू आहे. प्रतीक झेलगाली धावतोय आणि समजलं नाही दोन्हीही क्षेत्ररक्षकांना. थोडासा ताळमेळ आपल्याला त्याच्यामध्ये दिसला नाही. एक्स्ट्रा कॉल एकमेकांना देण्यात आला नाही, तर नक्कीच प्रतीकला हा झेल प्रतीक झेलू शकला असता. कारण आपण सकाळपासून पाहतोय जिकडे प्रतीक उभा आहे तिकडे झेल आहे. चला वेळ घेऊ नका फलंदाज, वेळ घेऊ नका, सामना सुरू करा लवकर. शेवटचं षटक हे सुरू आहे, अंतिम षटक. आणि अंतिम षटकामध्ये एक चांगला फिनिशचा प्रयत्न असेल तळवडे संघाचा. पहिल्या चेंडूवरती 2 धावा वसूल केल्यानंतर पुन्हा प्रतीक हा ऑफस्टंपच्या बाऱ्याच्या बाहेर. पंच स्वैर मारा घोषित करतायत. एक एक्स्ट्रा धाव तळवडे संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. प्रतीकला एक साधं सिंपल लॉजिक ठेवायचं, फक्त 6 चेंडू टाकायचे, आपल्याला एक्स्ट्रा चेंडू टाकायची गरज नाही आहे. हा एक नवोदित खेळाडू आहे, एक उभारता असा खेळाडू आहे, एक चांगला गुणवान खेळाडू. नक्कीच एक अनुभव त्याच्या खात्यामध्ये दिवसेंदिवस वाढत जातोय. येणारा काळ नक्कीच त्याचा असेल. पुन्हा शॉर्ट पिच चेंडू, त्यावरती केलाय प्रहार. उंच हवेमध्ये हा चेंडू आहे आणि दोन धावा पूर्ण एकदा सारिशला प्राप्त होत आहेत. निश्चितच या ठिकाणी झेल होऊ शकला असता. या 3 चेंडूमध्ये 2 झेल जमिनीला दान केले गेले. थोडासा कुठेतरी ताळमेळ आपल्याला या ठिकाणी दिसला नाही दोन्ही क्षेत्ररक्षकांमध्ये. प्रतीकला थोडंसं कमबॅक करावं लागेल. 1 ते 2 चेंडू निर्धाव टाकावे लागतील. सारिश मात्र पुन्हा एकदा हवेमध्ये मारलाय, कॉल दिला गेलाय आणि या ठिकाणी मात्र चांगला झेल घेतला जातोय तो सुनील याच्या माध्यमातून. सारिश पुन्हा एकदा बॅक टू द पवेलियन. धावसंख्या 39.
रुपेश, हॅलो हॅलो, नवीन फलंदाज रुपेश अंतिम षटकामध्ये दाखल झाला आहे. या 2 ते 3 चेंडूवरती एका मोठ्या फटक्याची नक्कीच गरज असेल तळवडे संघाला. चांगला फटका आहे. बघा कुठेतरी ताळमेळ आपल्याला दिसत नाही आहे. दोन्ही फलंदाज असतील तसेच क्षेत्ररक्षक असतील, थोडीशी गचाळ क्षेत्ररक्षण बघा या महत्त्वाच्या सामन्यामध्ये, कारण दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत. जर आपण पाहिलं पहिल्या दोन्ही सामन्यामध्ये दोन्ही संघांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. शेवटचं षटक हे प्रगतीपथावर असताना प्रतीक याचं एक चेंडू टाकावा लागेल चांगला, किंवा रुपेश याला एक चांगला फटका खेळावा लागेल. शॉर्ट पिच, खराब चेंडू, खराब. आणि या चेंडूवरती मात्र फायदा उठवता आला नाहीये सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. एक चेंडूचा खेळ शिल्लक आहे. मला वाटलं आहे या शॉर्ट पिच चेंडू होता, खराब चेंडू होता, एक ताकदीचा फटका सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला. मात्र आपण जर पाहिलं त्या काऊ कॉर्नरच्या त्या दिशेला ना थोडंसं बाउंड्री लाईनची जी रेषा आहे ती खूप लांब आहे, त्यामुळे तिकडे थोडासा षटकार जाणं खूप कठीण दिसतंय आपल्याला. मात्र शेवटचा चेंडू, हा चांगला फटका, डिक्लेरेशन बॉक्स, एक धाव. षटक संपते. पहिल्या षटकाची सांगता होते. पहिल्या षटकाच्या सांगतानंतर धावसंख्या झाले 42 आणि 43 धावांचं विजयासाठी आव्हान ठेवलंय ते स्वयंभू मंदरुळ या संघासमोर. तर या ठिकाणी सन्माननीय सुभाष सुर्वे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय आणि मंडळाला मला वाटतं 501 रुपयांचं, सॉरी, सुभाष सुर्वे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. तर मी मंडळाचे अध्यक्ष आमचे सन्माननीय सुनील माशे सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. तसेच ओणीगावचे प्रथम नागरिक सरपंच सन्माननीय वसंतजी जड्यार साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. तसेच सूर्यकांत चव्हाण साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा आम्ही सत्कार करतोय. धन्यवाद सर, आपण आपला बहुमूल्य वेळ काढून या ठिकाणी दाखल झालात. आमच्या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी, तुमचं मार्गदर्शन देण्यासाठी या ठिकाणी दाखल झालात आणि या स्पर्धेचा जो आपण आस्वाद घेत आहेत त्यासाठी मी मंडळातर्फे खूप खूप तुमचा आभार व्यक्त करतो. तुमच्या पुढील वाटचालीसाठी, तुमच्या पॉलिटिक्ससाठी सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. असेच तुम्ही राजकारणामध्ये असेल किंवा पूर्ण तुमच्या आयुष्यामध्ये पुढे जाल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर जाऊया पुन्हा आपण सामन्यामध्ये. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल होते, अनिल मासिये आणि प्रसाद. सत्तेचाळीस धावांचं आव्हान आहे निर्धारित 4 षटकांमध्ये. 43 धावांचं आव्हान आहे निर्धारित 4 षटकांमध्ये आणि हे जर आव्हान पेलायचं असेल तर अनिल मासिये आणि प्रसाद या जोडीला मैदानावरती 4 ओव्हर खेळणं खूप गरजेचं आहे.
आणि जर आपण पाहिलं ना, जो या संघाचा पहिला गोलंदाज आहे तो म्हणजे आकाश. एक अक्षय अक्षय सॉरी. तर एक वेगवान गोलंदाज आहे. संपूर्ण स्पर्धा मी आत्तापर्यंत त्याची पाहतोय. खूप वेगवान, खूप अचूक टप्प्यावरती लाईन लेन्ससाठी प्रसिद्ध असणारा हा खेळाडू. खूप चांगल्या ओव्हर्स आपण त्याच्या माध्यमातून पाहिल्या. मागील सामन्यामध्ये सुद्धा त्याने 4 रनची फक्त पहिली ओव्हर टाकली होती. त्यामुळे या गोलंदाजावरती सर्व अवलंबून आहे की 2 विकेट, 2 महत्त्वाचे बळी या मिळवायचे आहेत. बघा या ठिकाणी काय झाले, काय झाले बघा या ठिकाणी. पहिल्या चेंडूवरती मी म्हटलं होतं, माझं वाक्य पूर्ण पण झालं नाही आणि बघा अनिल मासेने सरळ झेल दिला होता त्या ठिकाणी. अक्षयने पहिल्या चेंडूवरती एक सुवर्ण संधी निर्माण केलेली, परंतु या संधीचं सोनं नाही करता आलं या क्षेत्ररक्षकाला. पहिल्या चेंडूवरती द बिग बुल, मोठा मासा गळाला लागू शकला असता, मात्र तसं काही घडताना दिसलं नाही. अनिल मासे मात्र सुरक्षित राहिलाय. आता मात्र बघा, आता नाही थांबणार अनिल मासे. थोडासा चेंडूने काटा बदलला, बॅटची काळा घेतली, चिन्मयच्या हातामध्ये येऊन चेंडू विसावला. पहिल्या चेंडूवरती एक झेलची संधी, झेल सुटला. दुसऱ्या चेंडूवरती आला चौकार. थोडासा खतरा वाटला तळवडे संघाला. त्यानंतर मात्र अक्षयने आपली जादू दाखवली. थोडंसं चेंडूला कट केलं, वळण दिलं आणि सरळ फसला तो अनिल मासे. बॅटची काढा घेतली गेली आणि सरळ तंबूमध्ये परतला आणि त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो ऋषभ नवीन फलंदाज मैदानावरती दाखल झालाय. बघा मला तर वाटतं एक प्लॅन केला पाहिजे की अक्षय सारख्या गोलंदाजाला थोडंसं जपून खेळावं लागेल. आता मात्र फुलटा चेंडू आणि चांगला फटका आहे त्या ठिकाणी. आणि पुन्हा एकदा मी म्हटलं होतं क्रिकेट हा कॅल्क्युलेशनचा गेम आहे. कारण मगाशी बघा संकेत कडूची मॅच होती. संकेत कडूने फक्त 4 धावा या खेळाडूला काढल्या. त्यानंतर संकेतने अक्षरशः सामना खेचून आणला होता, मात्र शेवटच्या क्षणी तो आऊट झाला. नंतरच्या ओव्हरमध्ये 27 धावा त्याने अक्षरशः चोपल्या होत्या. त्यामुळे या खेळाडूला कुठेतरी जपून खेळावं लागणार मंगळूर संघाला. मात्र आता काय होणार, झालं सगळं. 2 बळी, महत्त्वाचे बळी अक्षयने मिळवून दिलेत आणि नवीन फलंदाज दाखल झालाय तो रोशन. पुन्हा थोडासा ताळमेळ आपल्याला पाहायला मिळतोय. खराब ताळमेळ दोन्ही फलंदाजांमध्ये. स्ट्राईक वरती येतोय तो प्रसाद. आता मात्र मंगळूर संघाची अपेक्षा, सर्व आशा सर्व आहे ती प्रसाद वरती. आणि तळवडे संघ विचार करत असेल काही करून प्रसादची एक विकेट मिळाली ना तर सामना खूप रंगतदार होईल. रंगतदार होईल म्हणण्यापेक्षा एक त्यांच्या बाजूने झुकेल. मात्र प्रसादची विकेट मिळवणे खूप गरजेचं आहे. मात्र मंगळूर संघ सुद्धा प्रार्थना करत असेल की प्रसाद या सामन्यामध्ये आता खेळला पाहिजे. हा चेंडूला अक्षरशः टाकलाय गोटी आणि सरळ पाठवलंय बघा आतापर्यंतचा या स्पर्धेतील सर्वात लांब षटकार.
टायगर मात्र प्रसाद या ठिकाणी पहिल्या षटकामध्ये दाखवतोय त्याच्या दंडामध्ये किती ताकद आहे. जर आपण यूट्यूबच्या माध्यमातून जर सामना पाहत असाल, जर रिप्ले तुम्ही बघितला असाल, तर हा चेंडू बघा किती लांब गेलाय. सर्वात लांब षटकार आतापर्यंतचा या स्पर्धेमध्ये प्रसादच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र थोडीशी क्षेत्ररक्षणामध्ये सुधारणा केली जाते तळवडे संघाकडून. नवीन गोलंदाज दाखल झालाय तो रुपेश. पहिला चेंडू फुलटा चेंडू, थोडासा पटका फसला या ठिकाणी आणि रनआउटची संधी पंचावरती केली जाते अपील आणि सरळ तंबूमध्ये परतलाय. रनआउटच्या स्वरूपामध्ये थोडीशी हारागिरी करताना दिसतोय मंदरुळ संघ. शांत डोक्याने खेळावं लागेल मंदरुळ संघाला, कारण हातातल्या या चोरट्या धावा खूप तुम्हाला महागात पडतील. चांगले विकेट, चांगले बळी गमवून चालणार नाही. बघा 3 मोहरे आतापर्यंत चांगले गमावलेत मंदरुळ संघाने. खूप चांगलं क्षेत्ररक्षण तळवडे संघाकडून, अतिशय सुंदर. प्रसादला स्ट्राईक वरती आणण्याच्या नादामध्ये स्वतःची विकेट मात्र दान केली जाते. नवीन फलंदाज दाखल होतोय केतन. प्रसादला थोडं सांभाळून खेळावं लागेल. निश्चितच शेवटच्या ओव्हरपर्यंत खेळावं लागेल, कारण शेवटच्या षटकापर्यंत उभं राहणं तो खूप गरजेचं आहे. जर तो उभा राहिला तर सामना स्वतःकडे खेचू शकतो. एक भरवशाचा खेळाडू मंदरुळ संघाचा. बघा प्रेशरचा हा गेम आहे. शेवटचा आजच्या दिवसातील हा सामना थोडासा प्रेशरचा सामना आपण पाहतोय. प्रसादला उभं राहावं लागेल. तर रुपेश शॉर्ट पिच चेंडू, बॅटची कडा घेतली, गेलाय चेंडू डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. एक धाव संख्या झाली ती 12. पहिलं षटक अक्षय याच्या माध्यमातून खूप चांगलं फेकलं गेलं. शेवटचा चेंडू जर सोडला तर 5 चेंडू खूप सुंदर होते. यानंतर बॅटची कडा घेतली, मात्र थोडंसं नशिबाची साथ आपल्याला पाहायला मिळते प्रसादला. पुन्हा चेंडू डिक्लेरेशन बॉक्सला. एक धाव. हळूहळू लक्षाच्या पाठीमागे जाताना दिसतोय तो मंदरुळ हा संघ. 13 धावसंख्या झालेली आहे. एक मोठा फटकाची नक्कीच गरज असेल. पुन्हा एकदा चेंडू पडल्यानंतर थोडीशी उसळी घेतली यष्टरक्षाच्या हातामध्ये. हा चेंडू विसावला गेला. जोरात वेगाने बॅटचा आपण वापर या ठिकाणी पाहिला, मात्र चेंडूने बॅटचा काही संपर्क होताना दिसला नाही. पुन्हा बॅटची कडा घेतली. या ठिकाणी एक पुन्हा चान्स होता, एक हलकासा चान्स होता, पण अक्षय थोडासा मिस आउट करतोय. चान्स नक्कीच थोडा कठीण होता, परंतु होऊ शकला असता. मात्र प्रसाद पुन्हा क्रीजमध्ये सुरक्षित राहतोय. एक धाव नक्कीच मिळते. धावसंख्या झाली ती 14. स्वतःवरती विश्वास ठेवावा लागेल प्रसादला. ठीक आहे, 2-4 चेंडूमध्ये एक फटका नाही आला चालेल, पण अजून 2 षटकं आहेत, त्याचा विचार त्याने केला पाहिजे. चांगला फटका आहे, हातामध्ये चेंडू. बघा पुन्हा एकदा फलंदाजांमध्ये ताळमेळ आपल्याला दिसत नाहीये. षटक संपल्याचा इशारा केला जातोय. 2 षटकाच्या अखेरी धावसंख्या 15. 12 चेंडू आणि 28 धावा. एक चांगला सामना आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. 12 चेंडू 28 धावा. आणि स्ट्राईक वरती असेल तो प्रसाद. सर्व जबाबदारी त्याच्या खांद्यावरती असणार. आणि नवीन गोलंदाज दाखल होतो तिसरं षटक घेऊन, तो सारिश. हे षटक एक निर्णायक षटक नक्कीच असेल. हे षटक
एक मिनिट सामना थांबवा फक्त, पाहुण्यांना जाऊ दे. चला सामना सुरू करा. पहिला चेंडू येतोय प्रसाद साठी, सारिश याच्याकडून. चांगला फटका, या फटक्याला अक्षरशः खोदून काढलाय ब्लॉक होल मधील हा चेंडू. एकच धाव पूर्ण केली जाते. स्ट्राईक वरती येतो केतन. केतनला आता मात्र आक्रमण करावं लागेल. जर लक्ष गाठायचं असेल तर आक्रमणाशिवाय पर्याय नाहीये. आता मोठ्या फटक्यांची गरज आहे. गोलंदाजी जर पाहिली, ब्लॉक होल मध्ये वारंवार चेंडू फेक होत आहे तळवडे संघाकडून. चांगला गोलंदाजीचा नमुना पेश होतोय. शॉर्ट पिच चेंडू, हा चेंडू बघा पंचांकडे अपील केलं जात आहे. वाईट चेंडू आहे का? वाईट चेंडू. वाईट चेंडू घोषित केला जातोय पंचांकडून. पुन्हा खेळायला सुरुवात होत आहे. एक एक्स्ट्रा धाव संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. पुन्हा केतन, आक्रमण करावं लागेल सारेश्वरती केतनला. हा चांगला फटका आहे आणि एक धाव. एक की दोन? दोन. दोन धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या गेल्या. दोन फटके, कमीत कमी एक तरी फटका, मोठा फटका या चेंडूंवरती येणं गरजेचं आहे. 19. डायरेक्ट पडला तर दोन धावा असतील, टप्पा गेला तर एक धावच असेल. आणि जर लागून परत पाठी आला चेंडू तर धावून काढायचे. चला 10 चेंडू आणि 24 धावा. इथे एका मोठ्या फटक्याची नक्कीच गरज असेल केतनच्या बॅट मधून. सारिश केतनसाठी चांगला फटका आणि त्या ठिकाणी झेल जमलेला दान केलं जातोय. एकदा धावेवरती समाधान मानलंय. आता मात्र प्रसाद, थोडस कुठेतरी समीकरण बिघडताना दिसतंय. मोठ्या फटक्याची गरज असेल. हा हा काय फटका आहे, क्षेत्ररक्षक आहे का झेल खाली की कव्हर करतोय आणि झेल टिपला जातोय. प्रसाद सर्व अपेक्षा भंग करून चंब मध्ये परतलाय.
हॅलो. अवधूत नवीन फलंदाज दाखल झालाय. पहिल्या सामन्यामध्ये जी फलंदाजी केली होती तीच फलंदाजीची आता मात्र पुनरावृत्ती करावी लागेल. पुन्हा एकदा हा चेंडू पुन्हा एकदा स्क्वेअर मारा घोषित केला गेला. एक एक्स्ट्रा धाव मंजूर संघाच्या खात्यामध्ये जोडली गेली. अवधूत या खेळाडूवरती आता मात्र संपूर्ण मंजूर संघाची भिस्त आहे, आशा आहे आणि ही आशा पूर्ण करावी लागेल, जबाबदारी पूर्ण करावी लागेल. 2-3 मोठे फटके खेळावे लागतील. नक्कीच त्याच्या बॅटमध्ये आपण पाहिलं पहिल्या सामन्यामध्ये चांगली फलंदाजी या खेळाडूने केली. आणि तीच फलंदाजी या सामन्यामध्ये त्याला करावी लागेल. पुढच्या फेरीमध्ये जर पात्रता मिळवायची असेल, पुन्हा एकदा हा स्क्वेअर मारा, पुन्हा एकदा एक्स्ट्रा धाव, एक अवांतर धाव पुन्हा एकदा मंजूर संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. धाव संख्या होते 22. आता मात्र समीकरण झाले 8 चेंडू 21 धावा. 8 चेंडू 21 धावा. एक फटका खूप सारा अंतर कमी करू शकतो. एक मोठा फटका खेळायची गरज आहे आणि अवधूत ते करू शकतो. याचा आपण पाहिलं आहे पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा. हा सुद्धा बॅटची कडा घेतली का बहुतेक बाईच्या स्वरूपामध्ये. हा एक धाव संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. शेवटचा हा चेंडू असेल. शेवटचा चेंडू सामना करेल अवधूत. तिसरा षटक हे अंतिम प्रगतीपथावर असताना पुढे स्टेप आउट होऊन फटका खेळायचा होता, मात्र बॅट आणि चेंडूचा संपर्क होत नाहीये. चेंडू जातोय निर्धाव. तिसरं षटक संपलंय. 3 षटकाच्या अखेरीस धाव संख्या 23 आणि विजयासाठी समीकरण झालंय 6 चेंडू आणि 20 धावा. 6 चेंडू 20 धावा. प्रथमेश शेवटचा 6 चेंडू अंतिम षटक निर्णायक षटक घेऊन दाखल झालाय. 6 चेंडू 20 धावांची गरज आणि सामना करेल तो केतन. काय होणार या सामन्याचं? कोणाच्या बाजूने सामना जाईल? तळवडे संघाकडे जाईल की मंदरुळ मध्ये हा सामना जाईल? हे शेवटचे 4 चेंडू. पहिला चेंडू चांगला फटका आहे ऑफसाईडच्या दिशेला. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करायचा होता, मात्र नकार दिला जातोय अवधूत याकडून. 5 चेंडू 19 धावा. पहिल्या सामन्यामध्ये याच अवधूतने 3 चेंडूवरती 3 षटकार खेचले होते. त्याचीच पुनरावृत्ती करावी लागेल जर या सामन्यामध्ये विजय मिळवायचा असेल. पहिला आलाय का की क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी? चांगलं क्षेत्ररक्षण, खूप चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं बाउंड्री लाईनच्या दिशेला. निश्चितच 4 धावा वाचवल्या गेल्या आपल्या संघासाठी. अशाच मोठ्या फटक्यांची गरज आहे. 4 चेंडू 17 धावा. 4 चेंडू 17 धावा. बॉबी विचार करत असेल एक चेंडू माझा कसा निर्धाव जाईल, तर अवधूत विचार करत असेल की या चेंडूवरती मी कसा षटकार मारेन. कारण चेंडू जर निर्धाव गेला तर तळवडे संघाकडे सामना. आणि बघा आता मात्र सामना खूप कठीण होऊन जातोय. 3 चेंडू 17 धावा. 3 चेंडूवरती 3 षटकाराची गरज आहे. काय होणार का कमाल होणार, घडवणार का इतिहास अवधूत, की बॉबी आपल्या संघाला विजय मिळवून देण्यामध्ये यशस्वी ठरेल? आणि
एक धाव आणि हा सामना आपण पाहतोय तळवडी संघाच्या बाजूने झुकलाय. दोन चेंडू आणि एक अशक्यप्रायचं आव्हान पडलंय. चांगला चांगला चेंडू, हा चेंडू गेलाय निर्धाव आणि तळवडे संघ जवळपास होतोय. मंदरुळ संघाला पराभवाची चव चाकली जाते. एक स्थानिक संघ यजमान संघ या स्पर्धेचा आणि आपल्याला या स्पर्धेमध्ये पराभूत होताना दिसतोय. या चेंडूवरती चेंडूला पाठवले सरळ डिक्लरेशन बॉक्स. या सामन्याचा सामनावीर मॅन फ्रॉम तळवडे अक्षय. अक्षय याला विनंती करतो की मॅन ऑफ द मॅच गोज टू अक्षय.